तुम्हाला नेहमीच्या त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलाय का? काही चमचमीत भाजीचा वेगळा ऑप्शन शोधताय का? तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज अशी भाजी दाखवणार आहे, त्यापुढे चिकन आणि मटण सुद्धा फिकं पडेल. कुठली भाजी सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी विनायक गायकवाड आणि तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण करतोय कोथिंबीर वड्याची रस्सा भाजी. अचानक घरामध्ये पाहुणे आले आणि पुरेशा भाज्याही आपल्याकडे नसतील तर त्यावेळेला ही भाजी एक परफेक्ट ऑप्शन ठरते. ह्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया आणि त्यासाठी कोणते साहित्य लागतात ते देखील बघूया. कोथिंबीर वडीची रस्सा भाजी करण्यासाठी अर्थातच आपल्याला पहिले कोथिंबीर वडीचं बॅटर करून घ्यायला लागणार आहे. त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बोल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण एक बाउल मस्त स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर बारीक चिरलेली आहे ती आपल्याला ऍड करून घ्यायची आहे. कोथिंबीर ऍड करून झाली की याच्यातच आपल्याला सफेद तीळ घालायचे आहेत. सो मी तीळ ऍड करतोय. त्याच्यामध्ये आपल्याला इथे आलं, लसूण, मिरची आणि जिरं खलबत्त्यामध्ये थोडं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. तो क्रश आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. अर्थातच हे चवीनुसार आपल्याला ॲड करायचं आहे. जास्त तिखट आवडत असेल तर जास्त घातला तरी काही हरकत नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे साधारण 1 ते 2 चमचे गव्हाचं पीठ ॲड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ ॲड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे 5 ते 6 चमचे बेसन ॲड करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर धणा पूड किंवा धणा पावडर, थोडी हळद घालून घ्यायची आहे आणि थोडंसं तिखट घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे आणि पाणी घालून याचं सैलसर बॅटर आपल्याला करायचं आहे. थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. सो अशा प्रकारे इथे वड्यांचा बॅटर मी करून घेतलेला आहे. ओके, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे जेणेकरून वडे आपल्याला हे स्टीम करायचे आहेत. सो त्याप्रमाणे अशी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. सो आता मी काय करणार आहे, ह्याचे वडे करून घेणार आहे. इथे मी चाळण घेतलेली आहे, आपल्याला स्टीम करायचं आहे. त्याच्यामुळे ह्या चाळणीला मी व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. आता छोटे छोटे पातळ वडे आपल्याला करायचे आहेत आणि ह्या चाळणीवर असे आपल्याला सोडायचे आहेत. सो अशा प्रकारे मी सगळे वडे ह्या चाळणीवर करून घेणार आहे आणि मग ही चाळण आपण साधारण 10 ते 12 मिनटं हे वडे आपण स्टीम करायला ठेवणार आहोत. सो इथे मी वडे आता स्टीम करायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. तर ग्रेव्हीसाठी मी इथे कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं की मग आपण फोडणी करून घेऊया. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. जिरं घालून घेऊया. जिरं व्यवस्थित फुललं पाहिजे. कढीपत्ता घालूया आणि बारीक चिरलेला कांदा आपल्याला ॲड करायचा आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. साधारण मऊ होईपर्यंत आपल्याला कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता कांदा बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. याच्यामध्ये आपण आता सगळे ड्राय मसाले ॲड करून घेऊया. हळद घालून घेऊया. त्याच्यानंतर इथे तिखट आहे. हे तिखटाचं तिखट आहे आणि आता जे मी तिखट घालणार आहे ते काश्मीरी लाल आहे, म्हणजे कलरसाठीचं तिखट आहे. त्याच्यानंतर धणेपूड घालणार आहे आणि गरम मसाला किंवा तो तुमच्याकडे चिकन मसाला असेल तर चिकन मसाला घातलात तरी चालणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळे मसाले ह्या मिश्रणामध्ये एकरूप झाले पाहिजे. मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही ग्रेव्ही घालायची किंवा हे हिरवं वाटण घालायचं आहे. ह्याच्यामध्ये मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर मिक्सरला बारीक करून याची पेस्ट किंवा हे वाटण केलेलं आहे. हे वाटण आता आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हिरवं वाटण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घालणं खूप गरजेचं आहे. जेवढी पातळ तुम्हाला रस्सा भाजी करायची आहे त्याप्रमाणे तुम्हाला पाण्याचा अंदाज ठरवायचा आहे आणि गरम पाणी घालणं खूप गरजेचं आहे. गरम पाणी घातल्यानंतर भाजीला व्यवस्थित तर्री येते, त्याच्यामुळे गरम पाणी नक्की घाला. तर आता इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित तर्री सुटलेली आहे.
या स्टेजवर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि लिंबाचा रस घालायचा आहे. साधारण मी इथे अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे, तो मी ऍड करून घेतोय. व्यवस्थित मिक्स करूया. तर आपल्या रश्श्याला आता व्यवस्थित उकळी पण आलेली आहे आणि हे जे कोथिंबिरीच्या वड्या आहेत त्या सुद्धा आपल्या वाफवून रेडी झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, दिसायला खूप सुंदर दिसत आहेत ह्या वड्या. आता ह्या वड्या आपल्याला ह्या रश्श्यामध्ये एक एक करून सोडायच्या आहेत. सो अशा प्रकारे ह्या वड्या आपण एक एक करून ह्या रश्श्यामध्ये सोडणार आहोत. सगळ्या वड्या आपण सोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही साधारण किती लोकांसाठी ही भाजी करणार आहात त्याच्यानुसार किती वड्या आणि किती क्वांटिटी घालायची आहे ते तुम्ही ठरवू शकता. आणि ह्या वड्या ह्याच्यामध्ये घातल्या की व्यवस्थित आपल्याला ह्याला 5 ते 7 मिनटं झाकण द्यायचं आहे आणि छान अजून एकदा उकळी घ्यायची आहे. तर मस्त भाजी रेडी झालेली आहे. तर्रीदार, रस्सेदार आणि छान वरनं कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे. तुम्ही भाजीचं टेक्स्चर बघा, एकदम मटन चिकन सारखं दिसतंय की नाही. सो अशी सुंदर भाजी तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की करून बघा. तर बघितलात मित्रांनो, साधी, सोपी, रस्सेदार आणि तर्रीदार अशी आपली कोथिंबीर वड्याची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही सुद्धा ती नक्की घरी करून बघा आणि त्याच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे यानंतर मी अशी इंटरेस्टिंग व्हिडिओ जेव्हा अपलोड करीन तो तुम्ही कधीच मिस करणार नाही. चला, अशा झणझणीत नोटवर मी तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशा एका इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये पुढच्या शुक्रवारी. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.